राज्यातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। कुडाळ तालुक्यातील नारूर गावात साजरा करण्यात येणारा खापरोत्सव हे गाव रांगणागडाच्या पायथ्याशी आहे। या गावामध्ये दर 2 वर्षांनंतर खापरोत्सव साजरा केला जातो। या गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये हा खापरोत्सव होतो। पाहुयात या खापरोत्सवाची काही दृश्य। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.